Hello friends, today we are going to see the Maxwell's law of distribution of velocities of gas molecules. So in last two lectures we have seen the basis of kinetic theory of gases, that is the assumptions of the kinetic theory of gases, which states that the gas consists of large number of molecules. Similarly, these molecules are continuously motion, having different speeds in different directions, and they have also possessing some sort of different energies in different directions. Maxwell tried to calculate the number of molecules in different directions. So for that purpose, he assumed one system. Let's say this is a one system consisting of gas cylinder, which includes the gas molecules, large number of gas molecules. These gas molecules are randomly moving in different directions. Suppose this system consists n number of gas molecules, capital N number of gas molecules, in which there some, that the molecules, suppose N1 be the particles, N1 be the particles moving with energy E1, N1 be the particle, N1 number of the particles moving with energy E1, and degeneracy G1. Similarly, N2 number of particles having energy E2 with degeneracy G2. So we are going to suppose the large number of gas molecules. So the different molecules, suppose there are nk number of gas molecules, number nk number of molecules possessing ek will, that is the energy, and degeneracy state, that is gk. Therefore, we can write that total number of particles, that is equal to N, that is equal to summation of I goes from 1 to infinity, 1 to k, that is small ni. And these all gas molecules possessing the energy of the system, that is, we can suppose this is U, that is summation of I goes from 1 to K EI and NI. So equation number 1. So what we have supposed? Supposed there is a gas consisting large number of molecules. Total number of molecules is capital N, we are supposed here, out of which N1 number of gas molecules possessing or having the energy E1 and degeneracy states J1. Similarly, N2 number of molecules having energy E2 and the degeneracy state G2. So you can suppose the large number of molecules up to nk number of molecules possessing energy ek and degeneracy state gk. So all these numbers, whenever you sum up, then you will get the total number of particles or total number of molecules, that is capital N, is nothing but the sum of n1, n2 up to nk. So now this variable we can write that summation of
Ni, where I goes from 1 to k. Is it? So now, the total number of molecules is N is equal to summation of I goes from 1 to k Ni. Similarly, the energy of the system is equal to U, that is energy of first particle is E1, second particle E2, nk particle Ek. So now the multiplication of E and N, number of particles having the energy, total energy E into N, that is where I is a variable quantity, I goes from 1 to k. Now, what we can write is the priori probability distribution, that is, we can suppose that is G, capital G, is given by capital G is equal to small g1 raised to n1, that is n1 having the number of molecules with degeneracy state g1, g2 n2 raised to n2, g3 raised to n3, and so on up to gk nk. Can you understand all these things? That is, the degeneracy states are considered from n1 to nk, that is total degeneracy states, that is priori, it is called priori probability distribution, is equal to g1 raised to n1, g2 raised to n2, g3 raised to n3, up to gk raised to nk, equation number 2. Similarly, the thermodynamic probability, we can suppose this is M, it is given by M is equal to N factorial divided by all these numbers, that is N1 factorial into N2 factorial, N3 factorial, up to Nk factorial. तुम्हें सगळ्यांना ही समजले का बघा की एका गॅस मध्ये टोटल एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत आणि त्यापैकी या एन नंबर ऑफ पार्टिकल्स पैकी किंवा गॅस मॉलिक्युल्स पैकी एन वन नंबर ऑफ पार्टिकल्स किंवा गॅस मॉलिक्युल्स असे आहेत की ज्यांची एनर्जी ई वन आहे आणि डी जनरेसी स्टेट जे वन जी वन आहे. तसे वेगवेगळे पार्टिकल्स आपण जर डिवाइड केले तर सगळे एन वन एन टू एन थ्री अप टू एन के त्या सगळ्यांची एनर्जी स्टेट्स काय काय एन वन ई वन पासून ते ई के पर्यंत असतील आणि डी जनरेसी स्टेट्स आहेत जी वन पासून ते जी के पर्यंत. म्हणजे टोटल नंबर ऑफ मॉलिक्युल्स किती झाले एन, त्यान म्हणजे समेशन ऑफ सगळ्या नंबर ऑफ मॉलिक्युल्सची आणि एनर्जी त्यांची स्टेट झाली. यावरून आपल्याला प्रायोरी प्रोबेबिलिटी डिफाईन करता येते. प्रायोरी प्रोबेबिलिटी म्हणजे सगळ्यांचे डी जनरेसी स्टेटचं मल्टिप्लिकेशन. सो जी इज गिवन बाय जी वन इंटू जी टू इंटू जी थ्री इंटू अप टू सो जी के रेस टू एन वन रेस टू एन टू रेस टू एन थ्री एंड सो ऑन. ओके, दिस इज इक्वेशन नंबर 2. एंड थर्मोडायनामिक प्रोबेबिलिटी इज गिवन बाय दिस वैल्यू. नाउ वी कैन सपोज दैट द टोटल प्रोबेबिलिटी, हा दोघांची मिळून टोटल प्रोबेबिलिटी किती येते, टोटल प्रोबेबिलिटी is equal to W, that is equal to multiplication of these two probabilities, that is the priori probability and thermodynamic probability. So this is equation number 4. तुम्हाला सगळ्यांना हे समजलं का बघा की टोटल प्रोबेबिलिटी म्हणजे W आपण सपोज केलं तर दोघांची आपण मल्टिप्लिकेशन घेऊया. म्हणजेच W काय येईल, W इज इक्वल टू एन वाय फॅक्टोरियल, म्हणजे इथं आपण M ची व्हॅल्यू आपण पुटअप करायची, M ची व्हॅल्यू इक्वेशन नंबर 3 वरून येईल एन वन फॅक्टोरियल एन टू फॅक्टोरियल अप टू एन के फॅक्टोरियल इंटू जी, म्हणजे कॅपिटल जी म्हणजे काय लिहिलं आहे, जी वन रेस टू एन वन जी टू रेस टू एन टू, हे आपण त्याच्या व्हॅल्यूज लिहायचं, जी वन रेस टू एन वन जी टू रेस टू एन टू
अप टू जी के रेस्ट टू एन के, ये समझ ले का बड़ा याला अपन इक्वेशन नंबर फूड समझने इक्वेशन नंबर फाइव। त्यानंतर हे सॉल्व करण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूचं लॉगरिथम घेऊया। सो टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्स, सो लॉग ऑफ एल देन नॅचरल लॉग घेऊया आपण, लॉग ऑफ डब्ल्यू इज इक्वल टू याचं दोन डिव्हिजन आहे ए डिवाइडेड बाय बी, म्हणजेच लॉगरिथम कसं येणार आपल्याला, लॉगरिथम लॉग ऑफ एन आय फॅक्टोरियल मायनस समेशन ऑफ, हे सगळं मिळून काय होणार, समेशन होणार, समेशन ऑफ आय गोज फ्रॉम वन टू इन्फिनिटी वन टू के दॅट इज दी एल एन एन आय फॅक्टोरियल। समजलं का बघा, हे एन ए याला बी मानूया, लॉग ऑफ ए मायनस लॉग ऑफ बी होणार, लॉग ऑफ ए म्हणजे एल एन, लॉग ऑफ ह्या सगळ्यांची लॉगरिथम म्हणजे काय होणार, हे सगळ्यांचं म्हणजे समेशन होणार, समेशन होत असताना काय होणार, एल समेशन इथं घेतलं आणि एल एन त्याचं लॉग घेतलं तर ही व्हॅल्यू म्हणजे पहिल्या टर्मची, या टर्मची व्हॅल्यू आपल्याला ही आलेली आहे। नंतर याचं सुद्धा लॉग घ्यायला पाहिजे, याचं लॉग घेताना आपण काय लिहूया की समेशन ऑफ आय गोज फ्रॉम वन टू के एन आय, सगळीकडे कॉमन घेऊया, एन आय कॉमन घेऊया, का कॉमन घ्यायचं सांगतो तुम्हाला, लॉग ऑफ एन आय लॉग ऑफ जी आय, हे लक्षात आलं का बघा, रेस टू ए रेस टू एक्स असेल तर याचं लॉग घेताना एक्स इंटू ए लॉग ऑफ ए लिहितो आपण, तसं इथं या सगळ्या रेस टू जे टर्म्स आहेत ते मल्टिप्लिकेशन मध्ये आले आणि एल एन जी आय, समजलं सगळं ना, ओके। ना अप्लाइंग स्टर्लिंग अप्रॉक्सिमेशन, अप्लाइंग स्टर्लिंग अप्रॉक्सिमेशन, इथं काय होईल बघा, अप्रॉक्सिमेशन स्टर्लिंग अप्रॉक्सिमेशन काय आहे, लॉग ऑफ एक्स आय फॅक्टोरियल जर असेल, जनरल मी तुम्हाला इथं देतो, लॉग ऑफ एक्स आय फॅक्टोरियल जर असेल तर एक्स इंटू लॉग ऑफ एक्स मायनस एक्स, म्हणजे लॉग ऑफ एक्स आय जर फॅक्टोरियल असेल तर पहिल्यांदा एक्स लिहा, त्याचं लॉग घ्या, मायनस परत एकदा एक्स लिहा, म्हणजे हीच व्हॅल्यू आपण जिथं जिथं या व्हॅल्यूज आहेत फॅक्टोरियलच्या ज्या व्हॅल्यूज आहेत तिथं आपण जर लिहिलं तर टोटल इक्वेशन काय होईल बघा, सो दिस इक्वेशन अबो इक्वेशन बिकम्स, याला आपण जर नाव दिला, याला इक्वेशन नंबर सिक्स नाव दिला, तर हे इक्वेशन काय लिहिता येईल बघा की एल एन इंटू डब्ल्यू दॅट इज डब्ल्यू हे आहे तसं फर्स्ट टर्म तसं लिहिलं। आता लॉग ऑफ एन आय कसं लिहिणार, लॉग ऑफ एन आय इज इक्वल टू एन टाइम्स एल एन कॅपिटल एन मायनस एन, हे समजलं का बघा, ही व्हॅल्यू आपण या अप्रॉक्सिमेशन प्रमाणे जर लिहिलं तर एक्सच्या ऐवजी एक्स आयच्या ऐवजी काय सपोज केलं आपण एन आय, म्हणजे इथं एक्स आहे तर इथं एन आहे ना, इथं एल एन एक्स एल एन त्यानंतर मायनस एक्सच्या ऐवजी मायनस एन, सो दॅट इज मायनस, ही व्हॅल्यू मायनसची आहे तशी इथं ठेवली। त्यानंतर समेशन ऑफ एन आय, आय गोज फ्रॉम वन टू के एल एन एन आय प्लस समेशन ऑफ एन आय, हे लक्षात आलं का बघा सगळ्यांना, आय गोज फ्रॉम वन टू के प्लस समेशन ऑफ एन आय इंटू लॉग ऑफ जी आय, ही टर्म सगळ्यांना लक्षात आली। नंतर आता समेशन ऑफ एन आय म्हणजेच कॅपिटल एन आय, समेशन ऑफ एन आय म्हणजे कॅपिटल एन, कारण आपण पहिल्यांदाच आपण बघितलेलं होतं की ज्या टोटल नंबर ऑफ जी व्हॅल्यूज नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत हे म्हणजेच आपण डिवाइड केले त्या सगळ्या पार्टिकल्सना एन के पार्टीपर्यंत, आणि त्या सगळ्या एन के एन वन पासून एन के पर्यंतची समेशन म्हणजेच काय असणार, एन टोटल नंबर ऑफ एन पार्टिकल्स असणार, हीच व्हॅल्यू आपण काय लिहू शकतो बघा की एल एन डब्ल्यू इज इक्वल टू समेशन ऑफ एन आय एल एन जी आय प्लस एन एल एन एन मायनस समेशन ऑफ एन आय एल एन एन आय, हे लक्षात आलं का सगळ्यांना। सो नाऊ सपोज दिस इज इक्वेशन नंबर नेक्स्ट दॅट इज सेवन, बट वी नो दॅट फॉर मोस्ट प्रोबॅबल डिस्ट्रीब्युशन लॉग ऑफ दिस टोटल प्रोबॅबिलिटी इज झिरो,
because this is constant quantity. So now the delta log, it has a, जर आपण differentiation घेतला तर ही quantity constant असल्यामुळे त्याचं differentiation झिरो येणार आहे. याचा अर्थ याचं differentiation ह्या सगळ्यांचं differentiation जर घेतला तर ही quantity काय येणार आपल्याला, that is total is equal to zero येणार. म्हणजे आपण आता तीच डेरिव्हेशन थोडस पुढे आपण वाढवूया. काय काय पुढे येणार बघा, की नाउ इक्वेशन दिस अबव इक्वेशन बिकम्स, दॅट इज समेशन ऑफ डेल्टा म्हणजे डिफरन्शिएशन एन आय लॉग ऑफ जी आय प्लस समेशन ऑफ एन आय डेल्टा लॉग ऑफ एन आय मायनस समेशन ऑफ डेल्टा एन आय लॉग ऑफ एन आय इज इक्वल टू झिरो. कारण लॉग ऑफ डेल्टा लॉग ऑफ डब्ल्यू इज झिरो, हे समजलं सगळ्यांना. सो लॉग डेल्टा लॉग ऑफ झिरो असेल तर ते राईट साईडला घेऊया आणि आपल्याला ही इक्वेशन मिळेल. याचं थोडस अप्रॉक्सिमेशन करत जर आपण गेलो तर काय मिळेल, समेशन डेल्टा एन आय एल एन जी आय हाय ती टर्म आहे तशी इथं समोर लिहिली, प्लस ह्या व्हॅल्यूज आपण असं लिहू शकतो का बघा, समेशन एन आय वन डिवाइडेड बाय एन आय फॅक्टोरियल डेल्टा एन आय मायनस समेशन ऑफ डेल्टा एन आय इंटू एन आय इज इक्वल टू झिरो, हे असं लिहिलं लक्षात आलं का. कारण डिफरन्शिएशन ऑफ लॉग ऑफ एक्स इज नथिंग बट डिफरन्शिएशन डी एक्स वन डिवाइडेड बाय एक्स इंटू डी एक्स, याचं डिफरन्शिएशन जर घेतला तर ही व्हॅल्यू अशी येते. म्हणजे याचं थोडस अजून थोडस हे केलं अप्रॉक्सिमेशन केलं तर समेशन डेल्टा एन आय एन जी आय मायनस समेशन डेल्टा एन आय एल एन एन आय प्लस डेल्टा एन आय इज इक्वल टू झिरो, हे समजलं का बघ. सो नाव दिस कॅन बी सपोज दॅट दॅट इज समेशन ऑफ एल एन जी आय डिवाइडेड बाय एन आय इंटू डेल्टा एन आय इज इक्वल टू झिरो, हे समजलं तुम्हाला. सो दॅट इज इक्वल टू म्हणजे इथं लॉग ए मायनस लॉग बी म्हणजे लॉग ऑफ ए डिवाइडेड बाय बी येणार. या दोन्ही मध्ये आपण डेल्टा एन आय कॉमन बाहेर घेतलेला आहे. सो नाउ फॉर कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी, फॉर कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी, सो दिस इज समेशन ऑफ एन आय इज इक्वल टू झिरो, किंवा समेशन एन आय इज इक्वल टू सगळ्यांची बेरीज घेतला तर कॅपिटल एन एन आर, समेशन ऑफ हे कॉन्स्टंट असतं त्यामुळे डेल्टा एन आय इज इक्वल टू आपल्याला झिरो मिळेल. म्हणजेच फॉर कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी आणि कॉन्झर्वेशन ऑफ नंबर ऑफ पार्टिकल्स जर दोन्ही घेतला तर आपल्याला ई एन ई आय एन आय इज इक्वल टू झिरो मिळेल, आणि त्याचबरोबर समेशन ऑफ ई आय डेल्टा एन आय इज इक्वल टू झिरो मिळेल. ह्या दोन्ही व्हॅल्यूज जर आपण इथं घातल्या तर आपल्याला अशी व्हॅल्यू मिळेल बघा, की समेशन ऑफ एल एन जी आय एन आय मायनस अल्फा मायनस बीटा ई आय इंटू डेल्टा एन आय इज इक्वल टू झिरो, वेयर वेयर अल्फा एंड बीटा मायनस अल्फा एंड मायनस बीटा आर कॉन्स्टंट्स कॉन्स्टंट्स, लक्षात आलं. तर हेच व्हॅल्यू आपण कसं लिहू शकतो बघा, एल एन जी आय डिवाइडेड बाय एन आय इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा ई, बीटा ई आहे. सो नाउ वी हॅव टू कॅन्सल दिस लॉग अँड देअरफोर टेक द एक्सपोनेन्शियल ऑन बोथ साइड्स, सो एक्सपोनेन्शियल एक्सपोनेन्शियल आणि लॉग कॅन्सल होईल, जी आय डिवाइडेड बाय एन आय इज इक्वल टू ई रेस टू अल्फा इंटू ई रेस टू बीटा ई आय, हे लक्षात आलं का बघा. सो दॅट इज इक्वल टू वी कॅन सपोज एन आय इज इक्वल टू हे एन आय या बाजूला घेऊया, हे सगळ्या टर्म्स या बाजूला घेऊया,
So Gi divided by Ni, that is the e raised to alpha into e raised to beta Er. Or we can suppose this Ni, I is equal to Gi e raised to minus alpha e raised to minus beta Ei is nothing but the probability, or it is also called as the Maxwell's law of distribution of number of particles in different states. Thank you.